हाय फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत सर्वांना असा आवडणारा, सर्वांना प्रिय असा गाजरचा हलवा, जो की खूप क्वचित जणांना आवडत नाही, बाकी सर्व जणांना गाजरचा हलवा खूप आवडतो. तर हा गाजरचा हलवा आपण एकदम शाही पद्धतीने बनवणार आहोत आणि तो सध्या मावाचा वापर न करता, मिल्क पावडरचा वापर न करता. चला तर आपण बघूया. तर फ्रेंड्स, यासाठी मी घेतलेले आहेत अर्धा किलो गाजर. त्याला स्वच्छ धुवून मी खिसून घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर, त्याच्यानंतर मी काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहेत. अर्धा वाटी मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. त्यानंतर त्याचप्रमाणे अर्धा वाटी फुल फॅट क्रीम किंवा दूध घेतलं तरी चालेल. तर या ठिकाणी मी दूधच घेतलेलं आहे, तर तुम्ही क्रीमचा पण वापर करू शकता. त्याच्यानंतर आपण घेतलेली आहेत अर्धा किलो गाजरसाठी अर्धा वाटी साखर. तर आपली जे एकीकडे आपला पॅन मस्तपैकी गरम झाला आहे, त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत तूप. तूप छान गरम झाल्याच्या नंतर यामध्ये गाजर जो खिसलेला आहे तो आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित आपल्याला घाई गडबड न करता 5 ते 7 मिनिट छान असं त्या तुपामध्ये गाजराला परतून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, ही जी प्रोसिजर आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ह्या प्रोसिजरमुळे जो हलव्याला जो चमक येते, ज्या शायनिंग येते, ती सध्या ह्याच प्रोसिजरमुळे येते. त्याचबरोबर 5 ते 7 मिनिट तुपामध्ये हलवा गाजर परतल्यामुळे जो गाजरचा जो कच्चेपणा असतो तो सध्या कमी होतो. त्याला जे त्याची जी चव आहे ती एकदम वेगळी लागते. आपल्याला शाही हलवा बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला तुपामध्ये ह्या गाजरला 5 ते 7 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय, मस्त असं मी 5 ते 7 मिनिट परतून घेतलेलं आहे आणि गाजर जे आहेत ते मस्त असे मऊ पण झालेले आहेत, कारण ते तुपामध्ये परतल्यामुळे सगळीकडे असं घरभर वास पण सुटलेला आहे. आता आपल्याला टाकायचे फुल फॅट दूध. जर तुमच्याकडे फुल फॅट दूध जर नसेल तर आपली दुधावरची जी साय असते ती सध्या तुम्ही साई सगट दूध अर्धा वाटी तुम्ही यासाठी टाकू शकतात. तर आता आपल्याला हे जे दूध आहे हे पूर्णपणे आटवून घ्यायचे 5 मिनिटं झाकण ठेवून. तर तुम्ही बघू शकताय मस्तपैकी त्या गाजरमध्ये जे दूध आहे ते आपलं पूर्णपणे आटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर दूध असतानाच आपल्याला साखर टाकायची नाही, तर दूध आपलं पूर्णपणे आटल्याच्या नंतर, म्हणजे जे गाजर आहे ते दुधामध्ये पूर्णपणे शिजल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. तर साखर आपण अर्धा किलो गाजर घेतले होते, त्यासाठी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, कारण याच्यावर पण डिपेंड असतं. काही गाजर गोड असतात चवीला, तर काही गाजर थोडे कमी गोड असतात. त्यामुळे साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या याच्यानुसार पण ठेवू शकतात, आवडीनुसार. परंतु अर्धा किलो गाजरला अर्धा वाटी साखर एकदम परफेक्ट आहे. तर आता हे साखर आता ह्या टाकल्यामुळे तुम्ही बघू शकताय, दूध टाकल्यामुळे त्याचा कलर जो होता थोडासा व्हाईट झाला होता, परंतु साखर टाकल्यामुळे मस्त असा त्याला कलर आलाय, शायनिंग आलेली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्समध्ये आवर्जून गाजरच्या हलव्यामध्ये काजू आणि बदाम टाकायचे. एक वेळ तुमच्याकडे बदाम नसतील तरी चालेल, परंतु तुमच्याकडे जर काजू असेल तर डेफिनेटली टाका, कारण हलव्यामध्ये काजू टाकल्यामुळे खूप छान चव येते. तर आता याला सर्वांना छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि तुम्हाला बघू शकताय तुम्ही मस्त असं त्याचं जे पाणी आहे ते दिसतंय तुम्हाला. तर हे फक्त 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचे आणि मस्तपैकी ह्याचं जे पाणी आहे ते 5च मिनिटामध्ये आटून जातं. तर तुम्ही बघू शकता आपला गाजरचा जो हलवा आहे तो मस्तपैकी तयार झालेला आहे. त्यातलं जे पाणी आटलेलं आहे, सगळे जिन्नस एकजीव झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असा रसरशीत गाजरचा हलवा आपला तयार झालेला आहे. तर आता तुम्ही वरतून सध्या डेकोरेशनसाठी तुम्ही ड्रायफ्रूटचा वापर करू शकतात आणि मधात जरी टाकले तरी सध्या चालतात. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मस्तपैकी मी गाजरचा हलवा सर्व करते आणि ह्या गाजरचा हलवा बनवत असताना अगदी किरकोळ साहित्यामध्ये बनतो, चवीला अप्रतिम लागतो आणि मावा पण टाकलेला नाही आहे. त्यानंतर आपण मावा म्हणजेच खवा पण टाकलेला नाही आहे. त्याच्यानंतर मिल्क पावडर पण नाही टाकलेलं आहे. फक्त दूध आणि तुपापासून मस्त असा शाही हलवा आपला बनून तयार झालेला आहे. खूप कमी वेळामध्ये बनतो, अगदी 15 मिनिटामध्ये आपला हलवा बनून तयार होतो. त्यावरतून मी टाकलेले आहेत मस्तपैकी गार्निशिंगसाठी पिस्ता. तर पिस्ता
10 मिनिट मी आधी गरम पाण्यामध्ये भिजत घातला होता, त्यामुळे त्याचे जे कवर आहे ते लवकर निघतं आणि जो पिस्त्याचा जो हिरवा कलर आहे तो आणखीन जास्त उठून दिसतो. त्यानंतर त्याचे काप करायचे आणि मस्तपैकी पदार्थावरती किंवा हलव्यावरती गार्निशिंग करून टाकायचे आणि दिसायला सुद्धा अप्रतिम दिसतो. तुम्ही बघू शकता शायनिंग. वाव, यम्मी स्वीट आपलं जे डेझर्ट आहे ते बनून तयार झालेलं आहे आणि इतकं अप्रतिम झालेला आहे हा हलवा, तुम्ही काय सांगू. सर्वांना खूप आवडेल हा असा गाजरचा हलवा. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर आपली अशी यम्मी डिश जर तुम्हाला आज आवडला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, सांगितलेल्या टिप्स जर आवडल्या असतील, तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सोनाली कवडे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरच्या ज्या नोटिफिकेशन असतात त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. सो थँक्यू फॉर वॉचिंग. नक्की बनवून पहा आणि कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. थँक्यू फॉर वॉचिंग.